पाण्याचा वापर कमी करा, स्वच्छता राखा असा संदेश आपलं मायबाप सरकार बेंबीच्या देठापासून ओरडून देत असतं. हा संदेश देण्यासाठी करोडो रुपये वाया जात असलेल्या पाण्यासारखेच ठिकठिकाणच्या टेबलांवर मुरत असतात. जनतेचा पैसा वापरून जनतेला संदेश देणारं सरकार आपण मात्र कोरडं पाषाण असतं. आपण आता लाईव्ह कोल्हापूरच्या छुप्या कॅमेऱ्यातनं टिपलेली दृश्य पाहत आहात. ती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्वच्छताग्रहातली आहेत. इथल्या चार स्वच्छताग्रहांपैकी एकच स्वच्छताग्रह कसे बसे चालू आहे. महिलांच्या स्वच्छताग्रहांची तर खूपच दयनीय अवस्था आहे. आज कोट्यवधींचा निधी सरकारी कर्मचाऱ्यांवर उधळा राहतो. काय काम करतात इथले सफाई कामगार आणि त्यांच्यावर देखरेख करणारे इन्शर्ट मधले बाबूजी. सारास मामला तेरी भी चूप मेरी भी चूप असा. जिल्ह्याच्या विविध भागातून येणाऱ्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयातल्या या बेशिस्त आणि अनागुंदी कारभारातन कोणता संदेश घ्यायचा. संपूर्ण कोल्हापूरकरांचा एकमेव आधार असलेली ही महानगरपालिका गावभर स्वच्छतेचा संदेश देत असली तरी पालिकेची स्थितीही दिव्याखाली अंधार अशीच आहे. इथंही अस्वच्छता दुर्गंधी यांचंच साम्राज्य आहे. पाण्याचे नळ नादुरुस्त आहेत, त्यामुळं त्यातनं 24 तास पाणी वाया जात असतं. याच इमारतीत बसून आमचे विद्वान अधिकारी कोल्हापूर शहरात स्वच्छता राखण्याचं नियोजन करत असतात. आपण ज्या इमारतीत काम करतो त्या इमारतीतलं स्वच्छतागृह कधीतरी साफ करावं असं इथल्या एकाही अधिकाऱ्याला वाटू नये ही आश्चर्याची बाब आहे. आपल्याच इमारतीतल्या स्वच्छतेकडे पालिकेतले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष होत असेल तर शहरातल्या स्वच्छतेचा खेळखंडोबा हा ठरलेलाच आहे. आपली नेमणूक ज्यासाठी आहे ते साफसफाईचं काम न करणारे कर्मचारी आणि त्यांच्यावर देखरेखीसाठी पगार घेणाऱ्या अधिकाऱ्यांचे नेमके काय उद्योग चालतात याचा शोध घेऊन त्यांना वटणीवर आणण्याची गरज आहे. अन्यथा एक दिवस जनताच आपल्या हातात झाडू देऊन कामचुकार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पालिकेतनं साफ केल्याशिवाय राहणार नाही. लाईव्ह कोल्हापूर